ए शेडा ए या kan कोय नसती काय देऊ आण जर तुला सोडून नाही होत इधर आ रही है ये मन रही और ये सोडी है हम ही ବର୍ଷା ହେଲା ନାଇଁ ତ ନାଇଁ ତ ନାଇଁ काकड़ी का शंका क्या मक्का गरम है क्या गरम मक्का है काकड़ी का मक्का ना काकड़ी କେତେ ପାଉଛ ଅଛି सोने साबळेला सोने काय फोन उचलत ना वर्दळ आहे ना जास्त वर्षाचे आवाज कितना काय पडत अशी कशी पडेल तू बोलते मग तीन महिना तीन चार महिना
रिक्षाला लोक जाणार मागच्या वेळी काय मागच्या वेळी TCSचं कसं आहे BP बघा हा पण जाणार आहे 4 निघून यायची गटकी भैया नकली है ना कुठं
पहले हाथ दिखाना पड़ेगा हॅलो वेरा कलाकारी ऑन टॉप इधर एक ब्राउन कलर का लड़का गया है इतना शर्ट पहन के नहीं खाने फिर लोग को कर देगा